मंडळी, मी आज तुम्हाला 3 पदार्थ दाखवणार आहे जे उपवासासाठी खरं तर खाल्ले जातात, पण ज्यांचा उपवास नाही आहे त्यांना पण खाल्ल्यावरती वाह काय चमचमीत पदार्थ आहे असं नक्कीच कळतं. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आपल्या सगळ्यांचं रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करतोय. चला तर मग तयारीला लागूया. पहिला पदार्थ बनवणार आहोत मखाण्याची खीर, आणि त्यासाठी मी काय केलंय, अर्धा लिटर म्हशीचं दूध गरम करत ठेवलंय. त्याला छान उकळी आली आहे. गॅस बंद करूया. अजून एक पॅन घेतलाय, गॅस ऑन करूया. एक मोठा चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप छान तापलं की लगेच त्याच्यामध्ये मी 1 बाउल मखाना घेतलेला आहे, तो सगळा त्याच्यावरती घालणार आहे. साधारण एक 150 ग्रॅम मी मखाने घेतलेले आहेत. छानपैकी मंद आचेवरती असा मखाना तुपावरती भाजून घ्यायचा, आणि असा आवाज यायला लागला की समजायचं की तो छान झालेला आहे. कारण जेव्हा आपण तो पहिल्यांदा टाकतो ना त्याच्यामध्ये, तेव्हा तो सॉफ्ट असतो, तो असा कुरकुरीत करणं अत्यंत गरजेचं आहे. आता काय करायचं आहे, हे जे अर्धा लिटर दूध मी गरम करून घेतलंय हे याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. दुधामध्ये मखाने छान एकत्र व्हायला लागले की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला एक साधारण वाटीभर साखर घालायची आहे. मी बदामाचे काप करून घेतलेले आहेत, तेही घालायचे. 7 ते 8 बदाम, 10 ते 12 पिस्ता मी मस्तपैकी त्याचेही काप करून घेतलेत, तेही मस्तपैकी त्याच्यामध्ये घालूया. काजू, केशराच्या काड्या एक 10-12 मस्त आपल्याला आवडीनुसार, वेलची पूड अगदी थोडीशी नावाला, जायफळ अगदी थोडंसं, चिमूटभर मीठ. कोणताही गोडाचा पदार्थ जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा चिमूटभर मीठ हे पाहिजेच. छान मिक्स करूया. गॅस मोठा करायचा आणि छानपैकी ही साखर विरघळेपर्यंत आणि थोडीशी थिकनेस येईपर्यंत ही छान ढवळत राहायची आहे, आणि एक 10 ते 15 मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे. 15 मिनिटं झाली आहेत. छानपैकी हे मी ढवळत ही खीर जी आहे ना ती घट्ट झालेली आहे, आणि मखाने जे आहेत ना त्याच्यामध्ये तो सगळा दुधामध्ये जे काही आपण मसाले वापरलेत तो सगळा अर्क उतरल्यामुळे मखाण्याची टेस्ट अप्रतिम लागते. गॅस बंद करूया आणि बोलमध्ये काढून घेऊया. मखाण्याची खीर तयार आहे, फर्स्ट क्लास. त्याच्यावरती थोडंसं हे सगळे जे ड्रायफ्रूट आहेत ते थोडेसे गार्निश करूया. मखाण्याची खीर तयार आहे, आणि आता दुसरा पदार्थ दह्यातला खरडा, त्याची तयारी करून घेतो. साधारण एक छोटा तुकडा आल्याचा घ्यायचा सालासकट, तो पहिल्यांदा ह्याच्यात घालायचा आणि मस्त कुटून घ्यायचा. आता एक मोठा चमचा भाजलेलं जिरं. आता खरडा म्हटलं की तो तिखट असला पाहिजे, त्याच्यामुळे मी 3 इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, अशा तोडायच्या आणि याच्यामध्ये घालायच्या. मिरच्या छान ठेचून झाल्या की आपल्याला काय करायचं आहे, 1 वाटीभर छानपैकी भाजलेले, थोडीशी सालं काढलेले, सगळी सालं काढायची नाही आहेत, गरज नाही आहे, असे शेंगदाणे घ्यायचे आणि हे त्याच्यामध्ये मिक्स करायचे. हे सगळं जे आपण छान कुटून घेतलंय ना ते आता एका बोलमध्ये काढून घेऊया. चवीनुसार सेंधव मीठ, लिंबू मी अर्ध कापून घेतलेला आहे, तेही पिळायचंय. साधारण 1 वाटी दही घेतलंय, ते आता ह्याच्यामध्ये मिक्स करूया. मस्त मिक्स झालंय. आता आपण हे छानपैकी ह्या सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. दह्यातला खरडा तयार आहे, आणि आता तिसरा पदार्थ पनीर राजगिरा पराठा तयार करायला घेऊया. राजगिऱ्याचं पीठ साधारण 100 ग्रॅम, जे आपल्या पराठ्याचा खरं तर मेन इन्ग्रेडियंट आहे. त्याच्यानंतर राजगिरा पीठ जे असतं ना ते थोडंसं चिकट असतं, त्यामुळे मी वरीचं पीठ घेतलंय 1 छोटी वाटी त्याला बाइंडिंगसाठी. 1 बटाटा मी शिजवून घेतलाय, सालं काढून छानपैकी किसून घेतलाय, बाइंडिंगला खूप गरजेचं आहे. जिरा पूड,
पाव चमचा छोटा सेंधव मीठ चवीनुसार, 2 चमचे तेल घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. छान मिक्स करूया. काय आपल्याला छानपैकी थोडं थोडं पाणी घालून हाताने मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आणि मग मळायचं आहे. पुन्हा थोडंसं तेल घ्यायचं आहे, साधारण 1 चमचाभर, आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. पराठा बनवण्यासाठी जे आपल्याला वरची पारी लागते ती मळून घेतलेली आहेत सगळी पीठं. पराठा बनवण्यासाठी जे पीठ आहे ते आपण मळून ठेवलं आहे. आता पराठ्याचं स्टफिंग त्याच्यासाठी आपण घेतलं आहे पनीर, ते किसून घेतलेलं आहे. मिरच्या 3 ते 4, एक छोटासा तुकडा आलं ते किसून घेतलेलं आहे. पुन्हा उपवासाला जे आलं खात नाहीत त्यांनी हे घेऊ नये. बारीक चिरलेली कोथिंबीर, ही ऑप्शनल आहे. अनेकदा उपवासाला असे प्रकार ज्यांना नाही आवडत किंवा ज्यांच्याकडे प्रिफर केले जात नाहीत त्यांनी हे स्किप केले तरी नक्कीच चालतील. लिंबू पिळायचं आहे. जिरा पावडर पाव चमचा, सेंधव मीठ चवीनुसार, आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता काय करायचं, फक्त वरीचं हे जे पीठ आहे ते थोडंसं ह्याच्यावरती मस्त डस्ट करून घ्यायचं. चे समान 3 भाग याची वाटी करूया. वाटी बंद करून घ्यायची. हलक्या हाताने लाटून घ्यायचा पराठा. आता काय करायचं, मी एका बाजूला तवा तापवत ठेवला होता, थोडंसं तेल, आणि अगदी हलक्या हाताने हा पराठा त्याच्यावरती आपल्याला शेकून घ्यायचा आहे. थोडंसं वरनं तेल, पराठा पलटून घेऊया. पुन्हा त्याच्यावरती थोडंसं तेल. इथे तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचाही वापर करू शकता. साजूक तूप वापरलं की त्याचा फ्लेवर खूपच छान येतो. अशा प्रकारे पनीर राजगिरा पराठा तयार आहे. पनीर राजगिरा पराठा आतमध्ये त्याचं टेक्स्चर कसं आहे ना हे मी तुम्हाला दाखवतो. फर्स्ट क्लास. मस्तपैकी मिरची, त्याच्यामध्ये कोथिंबीर, त्याच्यामुळे असा रंगांचा लेअर, आणि वरती तुम्ही पाहाल असा ब्राउनिश गोल्डन कलरचा छान लेअर आलाय. पनीर राजगिरा पराठा, दह्यातला खरडा आणि मखाना खीर, 3ही पदार्थ तयार आहेत. ज्यांचा उपवास नाही आहे ना त्यांची तर मजाच असते, पण ज्यांचा उपवास आहे त्यांनी हे 3ही पदार्थ करून जरूर खा. लज्जतदार आणि चमचमीत असे 3ही पदार्थ आहेत. हे 3ही पदार्थ कसे झालेत हे कळवण्यासाठी रुचकर मेजवानी हा आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आणि त्यावरती कमेंट करायला मात्र विसरू नका. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आपली सगळ्यांची आज इथेच रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.